भारत पाकिस्तान दरम्यान पुन्हा एकदा तणाव वाढलाय. 7 मे रोजी देशातील 244 देशांमध्ये मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं. पण याआधीच भारतानं एक मोठी कारवाई केली. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताने पाकिस्तानमधील 9 दहशतवादी तळावर हल्ला केला. अनेक दहशतवादी ठार झाले. आणखी 12 तळ यादीत तयार आहेत. पाकव्याप्त काश्मीरपासून पाकिस्तानच्या आत्तापर्यंत असलेली दहशतवादाची मुळं नष्ट करण्याचा भारताचा निर्धार स्पष्ट आहे.